नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम। स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या YouTube चॅनल RGCreationsला। तर मित्रांनो, आपला आजचा हा व्हिडिओ आपल्या नेहमीच्या व्हिडिओपेक्षा थोडा वेगळा झालाय आणि दर्जेदार झालाय। कारण मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो स्पेशली 15 ऑगस्ट म्हणजे स्वतंत्र दिवसवर असणार आहे। हा व्हिडिओ बनवण्यासाठी मला मागील काही दिवसात Instagram आणि YouTube वर खूप जास्त डिमांड देखील आली होती। तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की स्वतंत्रता दिवस आता खूप जवळ आलाय आणि फायनली जो काही व्हिडिओ आहे तर तो वाला व्हिडिओ मी इथं घेऊन आलो आहे। तर याचा डेमो व्हिडिओ लवकरच तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसून जाणार आहे। बट त्याच्या अगोदर तुमच्या भावाची एक छोटीशी रिक्वेस्ट आहे। तर मित्रांनो, ती रिक्वेस्ट अशी आहे की जर तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा। कारण मित्रांनो, नंतर तुम्ही व्हिडिओला लाईक करायचं अगदी विसरून जाता। त्यामुळे खाली जे काही पांढरं लाईकचं बटन आहे त्यावर क्लिक करून त्याला निळं करा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा। आणि हा मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमधलं जे काही मटेरियल आहे तर त्या सर्व मटेरियलची डाउनलोड लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreationsYT.com वर भेटून जाणार आहे। आपल्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलवर सर्च करू शकता किंवा त्याची जी काही लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहे। आणि मित्रांनो, आपल्या वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये तुम्हाला कसल्या प्रकारची अडचण येत असेल तुम्ही आपला हाऊ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ बघू शकता। तर त्यावाला व्हिडिओची लिंक देखील तुम्हाला वरती आय बटन आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहे। तर तो वाला व्हिडिओ देखील एक वेळा बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्या प्रकारची अडचण येणार नाही। ओके, तर चला मित्रांनो, आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तर त्यावाल्या व्हिडिओचा एक छोटासा डेमो व्हिडिओ बघूया आणि नंतर मग आपल्या एडिटिंगला सुरुवात करूया। तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी मी सिंपली अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून दिला आहे। अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करण्या अगोदर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपल्या आजच्या व्हिडिओचा जो काही बीट मार्क, शेक इफेक्ट जे काही प्रोजेक्ट मी तुम्हाला दिले असतील ते प्रोजेक्ट तुम्हाला इम्पोर्ट करून सर्वात अगोदर आपल्या बीट मार्क प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे। तर काय अशा प्रकारचा आपला बीट मार्क प्रोजेक्ट असणार आहे। तर याच्यामध्ये तुम्हाला काही चेंजेस करायचे आहेत। तर सर्वात अगोदर तुम्हाला ग्रुप 1 ची लेअर दिसत असेल तर त्या लेअरवर टॅप करायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये यायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये आल्यानंतर हॅपी इंडिपेंडन्स डे म्हणून 2 लेअर तुम्हाला दिसत असतील तर त्याच्यामध्ये सर्वात शेवटच्या लेअरवर टॅप करायचं आहे। एडिट टेक्स्ट मध्ये यायचं आहे। एडिट टेक्स्ट मध्ये आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता ट्रान्सफॉर्मर मूवी म्हणून एक फॉन्ट तुम्हाला दिसत असेल तर त्याच्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे। व्हिवल फॉन्ट मध्ये यायचं आहे। 3 डॉटवर टॅप करायचं आहे। इथे तुम्हाला इम्पोर्ट फॉन्ट म्हणून एक ऑप्शन भेटत आहे, त्याला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे। इथे सिलेक्ट केल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला एक फॉन्ट दिला तर त्याला तुम्हाला डाउनलोड करून अशा प्रकारे इम्पोर्ट करून द्यायचं आहे। फॉन्ट इम्पोर्ट केल्यानंतर हे जे काही इम्पोर्टेड वाला ऑप्शन आहे ते तुम्हाला टिक करायचं आहे। वरती सर्चवर जाऊन सिंपली तुम्हाला फॉन्टचं जे काही नाव आहे ते तुम्हाला सर्च करायचं आहे। आता मी सिंपली इथं सर्च करतो TRA। ओके, तर TRA सर्च केल्यानंतर बघू शकता जो फॉन्ट आहे तो आलाय, त्याला सिलेक्ट करायचा आहे। इथून तुम्हाला काही छेडछाड नाही करता बॅक यायचं आहे। आता पुढच्या पेजवर म्हणजे वरचा जो पेज आहे त्याच्यावर टॅप करायचं आहे। एडिट टेक्स्ट मध्ये यायचं आहे आणि ते देखील जो काही फॉन्ट आहे बघू शकता ट्रान्सफॉर्मर मूवी म्हणून जो फॉन्ट असणार आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा। तर अशा प्रकारे दोन्ही लेअरला तो एकच फॉन्ट तुम्हाला अप्लाय करायचा आहे। आता वरती तुम्हाला काही इमोजीच्या लेअर देखील दिसत असतील तर त्या पहिल्या इमोजीच्या लेअरवर टॅप करून एडिट टेक्स्ट मध्ये यायचं आहे आणि इथला जो काही इमोजी आहे तर त्याला तुम्हाला एक आयफोन वाला जो फॉन्ट आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा। तर याची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे। तर अशा प्रकारे सेकंड वाला इमोजी असणार आहे त्याला देखील तुम्हाला आयफोन वाला फॉन्ट जो आहे तो अप्लाय करून द्यायचा। तर अशा प्रकारे दोन्ही लेअरला तुम्हाला सर्व लेअरला फॉन्ट अप्लाय करून दिल्यानंतर इथून बॅक केल्यानंतर बघू शकता तुम्हाला ग्रुप 3 ची लेअर दिसत असेल तर त्या लेअरवर टॅप करायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये यायचं आहे आणि इथे देखील जो काही लेअर आहे आता इथे जे काही लेअर आहे त्याला देखील तुम्हाला ट्रान्सफॉर्मर मूवी म्हणून जो फॉन्ट आहे तो फॉन्ट तुम्हाला इथे अप्लाय करून द्यायचा। ओके, तर अशा प्रकारे या लेअरला देखील तो फॉन्ट अप्लाय करून दिल्यानंतर इथून बॅक यायचं। आता सिंपली सर्व स्टार्टिंगला यायचं, प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये इथून तुम्हाला फ्लॅश ओव्हरले इफेक्ट ऍड करून द्यायचा। ओके, तर बघा मित्रांनो, का अशा प्रकारचा फ्लॅश ओव्हरले इफेक्ट असणार आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचं आहे। थर्ड वाला ऑप्शन मध्ये थोडंसं लेफ्ट स्क्रॉल करायचं आहे, बॅक यायचं आहे। ब्लेंडिंग अँड ओपेसिटी मध्ये यायचं आहे। वरती स्क्रॉल करून डिफरन्स मध्ये येऊन फर्स्ट वाला डिफरन्स ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, बॅक यायचं आहे। पुढच्या बीटवर यायचं आणि पुढचा पार्ट तुम्हाला ट्रिम करून द्यायचा आहे। आता सिंपली इथूनच तुम्हाला प्लसवर टॅप करायचा आहे, इमेज अँड व्हिडिओमधून तर इथे तुम्हाला एक बॅकग्राऊंड फोटो ऍड करून द्यायचा। ओके, तर अशा प्रकारचा फोटो असणार आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचं आहे। थर्ड वाला ऑप्शन मध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचं आहे आणि शेवटला येऊन या फोटोला लांबवून द्यायचं। आता त्या फोटोला पकडायचं आहे आणि जे काही ग्रुपच्या लेअर आहे त्याच्या खाली ॲडजस्ट करून त्याच्यावर टॅप करून इफेक्ट मध्ये यायचं, ॲड इफेक्ट मध्ये यायचं। कलर अँड लाईट वाले ऑप्शन मध्ये येऊन तुम्हाला सिंपली तो होई शिफ्ट
जो कलर आहे तो कलर तुम्हाला स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन हा इफेक्ट ॲड करायचा, सिम्पली सर्व स्टार्टिंगला यायचा आहे। इथं तुम्हाला एक ॲनिमेशन की टॅप करायची आहे। ॲनिमेशन की टॅप केल्यानंतर आता ही जी काही लाईन आहे ती लाईन तुम्हाला काय अशा प्रकारे म्हणजे एकदम फास्टली तुम्हाला मूव्ह करायची आणि जे काही लेअर आहे का अशा प्रकारे मूव्ह करत तुम्हाला जे काही ॲनिमेशन की आहे ते मार्क करून द्यायचे। तर बघा अशा प्रकारे जे काही लाईन आहे मी इथं इन्क्रीज करून देत आहे आणि सोबतच जे काही ॲनिमेशन की आहे ती एकदम फास्टली मी इथं अप्लाय करून देत आहे। ओके, तर काय अशा प्रकारे सिम्पली तुम्हाला जे काही ॲनिमेशन की आहे ती तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचे। तर मी शेवटपर्यंत ही प्रोसेस मी करून देत आहे। तुम्हाला पण काय अशा प्रकारे सिम्पली ही लाईन अशा प्रकारे इन्क्रीज करायची आहे आणि लेफ्ट साईडला ही लेअर स्क्रॉल करायची आहे। तर काय अशा प्रकारे सर्व ॲनिमेशन की तुम्हाला इथं शेवटपर्यंत मार्क करून द्यायचे आहेत। तर चला आता मी सिम्पली शेवटपर्यंत जे काही ॲनिमेशन की आहे ते मी इथं मार्क करून देतो। ओके, तर बघा मित्रांनो अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत जे काही ॲनिमेशन की आहे ते मी इथं अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून दिली आहे। आता तुम्हाला सिम्पली करायचं आहे का तर बघू शकता मी इथं 7.7 सेकंदवर आलो आहे। आता बॅक यायचं आहे, बॅक केल्यानंतर त्या लेअरला तुम्हाला असं पकडून घ्यायचं म्हणजे थोडंसं पुढं आणायचं। बघू शकता का अशा प्रकारे हाय त्या पोझिशनला तुम्हाला ॲडजस्ट करून द्यायचं आहे। आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं का तर सिम्पली इथूनच तुम्हाला प्लसवर टॅप करायचं इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन, तर इथं तुम्हाला एक PNG फोटो ॲड करून द्यायचा। तर का अशा प्रकारचा तो PNG असणार आहे। या PNGला तुम्हाला शेवटपर्यंत लांबवून द्यायचा आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये द्यायचा आहे। थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला लेफ्टला स्क्रॉल करायचा आहे। फर्स्ट वाले ऑप्शनमध्ये येऊन हा PNG तुम्हाला काय अशा प्रकारे एकदम खाली तुम्हाला अशा प्रकारे ॲडजस्ट करून थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन थोडंसं लेफ्टला स्क्रॉल करायचं आहे आणि फर्स्ट वाले ऑप्शनमध्ये येऊन त्याला सेंटरला काय अशा प्रकारे ॲडजस्ट करून बॅक यायचं आहे। इथं तुम्हाला सर्व स्टार्टिंगला यायचं म्हणजे 7वर येऊन प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन, तर इथं तुम्हाला PNG ॲड करून द्यायचा। ओके, तर आता जो काय PNG आहे तो मी ॲड करून देतो। ओके, तर मित्रांनो काय अशा प्रकारचा तो PNG असणार आहे। हा PNG ॲड केल्यानंतर याला देखील शेवटपर्यंत लांबवून द्यायचा आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये द्यायचा आहे। थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन राईटला स्क्रॉल करायचा आहे, याला काय अशा प्रकारे बारीक करून द्यायचा आणि फर्स्ट वाले ऑप्शनमध्ये येऊन हा जो PNG आहे तो बघू शकता काय अशा प्रकारे तुम्हाला इथे ॲडजस्ट करायचा आहे। त्याला मी थोडं मोठं देखील करून देतो। ओके, मग एकदम परफेक्टली दिसेल काय अशा प्रकारे तुम्हाला ॲडजस्टमेंट करून द्यायची आहे। तर एकदम परफेक्टली मी त्याला असं सेंटरला ॲडजस्ट करून देत आहे। ओके, आता बॅक यायचं आहे, बॅक केल्यानंतर तुम्हाला करायचं आहे का तर त्याच्यावर टॅप करायचं, इफेक्टमध्ये यायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये यायचं आहे, ओपॅसिटी व्हिजिबिलिटीमध्ये येऊन तुम्हाला सिम्पली फेड इन फेड आउट हा इफेक्ट ॲड करून द्यायचा आहे। हा इफेक्ट ॲड केल्यानंतर इथलं जे काही आउटवाला ऑप्शन आहे ते तुम्हाला 0 करायचं आहे आणि इनवाला ऑप्शन तुम्हाला इथं 1वर सेट करून द्यायचा। ओके, तर काय अशा प्रकारे बॅक यायचं आहे। आता पुन्हा एक वेळेस 7 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचं, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथं तुम्हाला आणखी एक PNG ॲड करायचा आहे। ओके, तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारचा तो PNG असणार आहे। या PNGला तुम्हाला शेवटपर्यंत लांबवून द्यायचा आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये द्यायचा आहे, राईट साईडला स्क्रॉल करून याला तुम्हाला काय अशा प्रकारे एकदम बारीक करून द्यायचं। तर एवढं बारीक मी करून देत आहे। फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन हा जो PNG आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे इथे ॲडजस्ट करून द्यायचा आहे, त्याला मी आणखी थोडी बारीक करून देतो। आता फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन त्याला सेंटरला ॲडजस्ट करून बॅक यायचं आहे। इथं तुम्हाला करायचं आहे का तर इफेक्टमध्ये द्यायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये द्यायचं आहे। इथं तुम्हाला ड्रॉइंग अँड एजवाल्या ऑप्शनमध्ये तुम्हाला ग्लो हा जो इफेक्ट आहे तो स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे। इथं तुम्हाला करायचं का लेफ्ट साईडला स्क्रॉल करून इथली जी काही रेडियस आहे ती रेडियस तुम्हाला जवळपास 30 पर्यंत ॲडजस्ट करून द्यायची आहे। तर आता बघू शकता का अशा प्रकारे जी काही रेडियस आहे ती मी तर 30च्या जवळपास ॲडजस्ट करून देत आहे। आता सिम्पली अल्फावर टॅप करायचा, अल्फा जो आहे तो तुम्हाला इथं 60वर सेट करायचा। ओके, एवढं केल्यानंतर इथून बॅक यायचं आहे। इथं तुम्हाला करायचं का तर सिम्पली इथून बॅक येऊन सर्वात शेवटला जो काय बॅकग्राऊंड पिक आहे त्याच्यावर टॅप करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा। हा हुईशिप इफेक्ट कॉपी केल्यानंतर सिम्पली वरती जे काय लेअर आहे म्हणजे इंडियाची त्याच्यावर टॅप करून इथं तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। इथं आता सिम्पली बॅक यायचा, बॅक केल्यानंतर पुन्हा एक वेळेस 7 सेकंद राहायचा, प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर आणखी एक PNG तुम्हाला इथं करून द्यायचा। का अशा प्रकारचा तो PNG असणार आहे। या PNGला तुम्हाला शेवटपर्यंत लांबवून द्यायचा आहे, शेवटपर्यंत लांबवून दिल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये द्यायचा आहे, राईट साईडला स्क्रॉल करून याला थोडंसं बारीक करायचं आहे। फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन हा जो काय PNG आहे तो बघू शकता का अशा प्रकारे इथं तुम्हाला एकदम परफेक्टली सेट करून द्यायचा। तर आता मी इथे ॲडजस्ट करून देत आहे आणि थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये त्याला थोडं मोठं करून देत आहे। ओके, तर बघा मित्रांनो का अशा प्रकारे जो PNG आहे तो मी इथं परफेक्टली ॲडजस्ट करून दिला। आता मी सिम्पली इथून बॅक येत आहे, बॅक केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय इफेक्टमध्ये द्यायचं, ॲड इफेक्टमध्ये द्यायचं। इथं तुम्हाला ओपॅसिटी व्हिजिबिलिटीमध्ये येऊन तुम्हाला फेड इन फेड आउट हा जो इफेक्ट आहे तो स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे आणि इथलं जे काही इनवाला ऑप्शन आहे ते तुम्हाला 1वर सेट करायचं आणि आउट तुम्हाला 0वर सेट करायचा। ओके, एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं का तर आता आपण इथं जे काही लेअर ॲड केल्यात बघू शकता हा PNG आणि आर्मीचा PNG, परत इंडियाचा PNG आणि वरती आता जो काही PNG आपण ॲड केला त्याला सिलेक्ट करायचा आहे। हे 4 PNG सिलेक्ट केल्यानंतर वरती तुम्हाला क्रिएट ग्रुपचं एक ऑप्शन भेटत आहे, त्याच्यावर टॅप करून याचा तुम्हाला ग्रुप लेअर क्रिएट करून द्यायची आहे। तर बघा मित्रांनो का अशा प्रकारे जी काही ग्रुप लेअर आहे मी इथं क्रिएट करून दिली आहे त्या ग्रुप लेअरला पकडायचा आहे आणि ही जी काही ग्रुप लेअर आहे ती तुम्हाला काय अशा प्रकारे एकदम परफेक्टली खाली आणायची। ओके, तर खाली आणल्यानंतर आता तुम्हाला करायचं काय पुन्हा एक वेळा तुम्हाला 7 सेकंदवर यायचं आहे, 7.54 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथं तुम्हाला काय एक ओव्हरले इफेक्ट ॲड करायचा। तर काय अशा प्रकारचा तो इलेक्ट्रिक ओव्हरले इफेक्ट असणार आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करायचा आहे
आता तुम्हाला करायचं काय तर सिम्पली बॅक यायचं आहे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचं आहे, लाईटनमध्ये येऊन तुम्हाला सिम्पली इथं लिनियर डॉज म्हणून जो इफेक्ट आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, बॅक यायचा आहे, शेवटच्या बीटवर यायचा आणि जो काही रेसायचा पार्ट आहे झूम टू राईट करून द्यायचा। आता सिम्पली या ओव्हरले इफेक्टला पकडायचा आहे, पकडल्यानंतर जे काय बॅकग्राऊंड आहे त्याच्यावरती तुम्हाला काय अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून द्यायची आहे, ठीक आहे। आता एवढे केल्यानंतर तुम्हाला करायचं काय तर आता पुन्हा एक वेळा तुम्हाला इथे 7.54 सेकंद करायचा आहे, इथं तुम्हाला प्लसवर टॅप करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर तुम्हाला आणखी एक PNG ॲड करून द्यायचा आहे। तर मित्रांनो बघू शकता की अशा प्रकारचा तो PNG असणार। आता सिम्पली इथून शेवटला यायचा, शेवटला यानंतर या PNGला लांबवून द्यायचा आहे, इथं तुम्हाला करायचं काय मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून हा जो PNG आहे तो बघू शकता की अशा प्रकारे परफेक्टली तुम्हाला स्क्रीनमध्ये ॲडजस्ट करून द्यायचा। तर अशा प्रकारे मी ॲडजस्टमेंट करून देत आहे। आता सिम्पली तुम्हाला करायचं आहे का तर थोडंसं पुढे यायचं आहे, पुढे आल्यानंतर इथे एक ॲनिमेशन की टॅप करायची, ॲनिमेशन की टॅप केल्यानंतर या ॲनिमेशन कीला तुम्हाला शेवटला घेऊन जायचं आहे, फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन इथे देखील एक ॲनिमेशन की टॅप करून ही जी काय लेअर आहे म्हणजे हा जो काही फोटो आहे तो तुम्हाला एकदम वरती काय अशा प्रकारे घेऊन जायचा आहे आणि या ॲनिमेशन कीला देखील तुम्हाला एकदम स्टार्टिंगला ॲडजस्ट करून द्यायचा आहे। आता सिम्पली तुम्हाला इथं 16 सेकंद यायचं आहे, 16 सेकंद आल्यानंतर तुम्हाला करायचं काय तर थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन या फोटोला तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून कशा प्रकारे झूम आउट करून द्यायचा। ओके, तर मी एवढं झूम आउट करून देत आहे। आता एवढं केल्यानंतर तुम्हाला फर्स्ट वेल ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि हा जो काही फोटो आहे बघू शकता काय अशा प्रकारे तुम्हाला ॲडजस्टमेंट करून द्यायची आहे, ठीक आहे। एवढं केल्यानंतर बघू शकता काय अशा प्रकारचा जो काही इफेक्ट आहे तो तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दिसून जाणार आहे, ठीक आहे। आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं का तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तर ग्रुप 2ची जे काय लेअर आहे त्याच्यावर टॅप करायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये यायचं, इथे तुम्हाला एक इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर तो वाला इफेक्ट देण्यासाठी मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे, इथं तुम्हाला रँडम जिटर म्हणून जो इफेक्ट आहे तो स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे। इथं तुम्हाला करायचं का तर इथले जे काही मॅग्निट्यूड आहे ते मॅग्निट्यूड तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून सिम्पली तुम्हाला इथं 8वर सेट करून द्यायचं आहे, सिम्पली त्याला तुम्हाला इथं 8वर सेट करून द्यायचं आहे। नंतर बॅक यायचं आहे, बॅक केल्यानंतर का अशा प्रकारचा इफेक्ट आपल्या त्या PNG वाल्या ग्रुपमध्ये येणार आहे। तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं 7 सेकंद राहायचं आहे, प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक ग्रीन स्क्रीन व्हिडिओ ॲड करून द्यायचा। ओके, तर काय अशा प्रकारचा ग्रीन स्क्रीन व्हिडिओ असणार आहे। मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे, थर्ड वर्ड ऑप्शनमध्ये येऊन थोडंसं लेफ्टला स्क्रॉल करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि इथून तुम्हाला शेवटच्या बीटवर येऊन जो काय रेड साईडचा पार्ट आहे तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। आता इफेक्टमध्ये यायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये यायचं, इथे तुम्हाला करायचं आहे का तर सिम्पली तुम्हाला वरती क्रोमा की हा जो इफेक्ट आहे तो स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे। हा वाला इफेक्ट ॲड केल्यानंतर इथं थ्रेशोल्डवर टॅप करायचा आहे, थ्रेशोल्डवर टॅप केल्यानंतर सिम्पली इथला जे काय थ्रेशोल्ड आहे ते तुम्हाला काय अशा प्रकारे इन्क्रीज करून द्यायचा। ओके, तर बघा मित्रांनो जे काय थ्रेशोल्ड आहे ते मी इथं इन्क्रीज करून देत आहे। ओके, तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे जे काय थ्रेशोल्ड आहे ते तुम्हाला इथं 0.5वर सेट करून द्यायचं। ओके, आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं का तर इथं पुन्हा एक वेळा 7वर यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथं तुम्हाला एक फायनली जो शेवटचा ओव्हरले इफेक्ट आहे तो ॲड करायचा आहे। हा वाला ओव्हरले इफेक्ट ॲड केल्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे, थर्ड वाला ऑप्शनमध्ये यायचं आहे, लेफ्टला स्क्रॉल करायचा। ओके, आता बॅक यायचं आहे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचं आहे, लाईटनमध्ये येऊन लाईटनवाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, बॅक यायचं आहे, शेवटच्या बीटवर यायचं आणि इथं जो काय रेड साईडचा पार्ट आहे तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर बघू शकता आपला जो काय व्हिडिओ आहे तर तो वाला व्हिडिओ देखील इथं फायनली रेडी झालेला आहे। तर आता वरती दिलेल्या शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तर तो वाला व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्हिडिओ। हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग या व्हिडिओला लाईक करायला जराही विसरू नका आणि सोबतच जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल तर मग आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या चॅनलवर काय अशाच प्रकारचे क्वालिटी व्हिडिओ आपल्या मराठी भाषेतून अपलोड करत असतो। त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा। तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि मजेशीर व्हिडिओ सोबत, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।